माय मराठी माय बोलीचं महा चॅनल. अपराधाची नाशी. मी अपराधी आहे. किती अपराधी आहेत महाराज सांगता. शिका अंधश्रद्धोपाशी म्हणजे शेंडी पासून अंगठ्यापर्यंत अपराधी आहे. एकही बिन माझ्यात सुद्धा नाही. महाराज केवढं दुर्दैव आहे. अपराधी नसताना अपराधी म्हणून घेतात आणि आपण अपराधी असताना प्रांजळ मानून घेतो. आपण अपराधी मानून घेत नाही. महाराज सांगतात कसला अपराध आहे महाराजांचा. काहीच नाही महाराज. ब्रह्मांडाचा मालक घेत होतो तरी मी अपराधी आहे म्हणले महाराज. आयुष्यभर दुसरं देवाशिवाय शब्द बोलला नाही तरी अपराधी म्हणत होते. बोलण्याची नाही आता देवा विन काही. महाराज सांगतात महाराज एकही शब्द देवा वाचून बोलला नाही आयुष्यात तरी मी अपराधी आहे म्हणत. आणि म्हणून महाराज सांगतात देवा आमचं एवढं काम. म्हणून त्याच्याकडे विनंती केली की त्याच्या हातातच सगळी सत्ता आहे. त्याला काही बी करता येत. सत्ता आहे मला त्याच्या. काही बी कसं करता येते त्याच्या मनावर आहे. मला मनात आलं ते करते. आणखीन एक दृष्टांत सांगतो. तात्याने सांगितलं होतं पंडिताने. नारद एका दिवशी एका बैला मूलबाळ नाही आणि नारी एका दिवशी वैकुंठाला गेले. नारदाने देवा कशी बसली. त्या बहिणीने जाताना सांगितलं होतं नारदा तुम्ही नेहमी वैकुंठाला जातो पण माझंही गरीबाचं काम म्हणजे काय काम. मला पुत्र प्राप्ती कायच नाही. मी तपश्चर्या करते रात्रंदिवस साधना करते चिंतन करते पण मला लिकरू नाही. बर लिकरू मी मागू नये पण एक अडचण झाली आहे की मी पुत्रिकाला स्वर्गात प्रवेश दिला जात नाही. आणि म्हणून तुम्ही देवाला विचारा की मला लिकरू होणार आहे का नाही एवढं विचार नाही. त्याचं भजन चालू. नारद तिथपर्यंत गेले. नारदाने सांगितलं देवा तुमचा एक भक्त वाटत बसलाय बाई सारखं तुमचं नाव घेते तपश्चर्या करते भजन करते. तिनं विचारलंय की मी लिकरू होणार आहे का नाही मला पुत्र प्राप्ती होणार आहे का नाही असं विचार. देव हसले आणि नारदाला सांगितलं नारदा तिला पुत्र प्राप्ती या जन्मात होणार नाही. या जन्मात नाही. परत आले नारद आणि परत येऊन त्या बैला सांगितलं बाई मी विचारलं तुमची शिकायत पण देवाने सांगितलं की या जन्मात तुम्हाला पुत्र प्राप्ती नाही. परमार्थिक जीवन आहे नारद होत नाही. ठीक आहे नसत माझ्या नशिबात म्हणजे काय व्हायचं ते होईल म्हणती कसली बिना. नारद निघून गेले पण तिसऱ्या दिवशी एक त्या गावात आलं फकीर. आणि ती फकीर गावात प्रत्येकाच्या दारात जाऊन मनी थेंडू लागला. हमको एक रोटी देगा उसको हम एक बेटा देगा म्हणला. एक रोटी देगा उसको हम एक बेटा देगा असं गावात मनी थेंडलं. आता ही बाई ऐकील आणती ह्याही बाईकीन आले बाईनं ऐकलं तिच्या बी दारात आलं. सगळ्या गावात फिरून आलं. सगळ्या गावातल्या लोकांनी म्हणले कुठे एका भाकरीला एक लिकर होत असते का. पण ह्यांचा धंदाच आहे म्हणजे कुणा भाकर द्यायची कोण हा करून चार बाबा गर्द करून कुणा हा करून द्यायची माहित आहे. एकाच भाकरीला कुठे लिकर होत आहे ह्या बाईच्या दारात आले. आणि तिथं येऊन म्हणाला हमको एक रोटी देगा हम इसको एक बेटा देगा. त्या बाईचाही अंदाज होता कुठे ह्याच्या म्हणण्याने होते काल नारद आले परवा दिवशी जाऊन. ह्याच्या काय म्हणण्याने लिकर होत आहे का. पण रात्रीच्या पाच सहा भाकरी उरल्या होत्या म्हणजे हे वाटलं होणार आहे काय. मग ती त्याच्या पदरात टाकली. तिने इकडे दिली आणि मग तिनं सहा बकरी उरल्या त्याच्या पदरात टाकल्या. तिनं त्यानं तिथेच बसून मोजले एक दोन तीन चार पाच आणि लगेच तिच्या तोंडाकडे बघून म्हणाले बाई आपको छे बेटे होंगे. तिने म्हणजे होय घडला भाकरी लिकर होते छे बेटे होंगे. म्हणून जाऊ गा खा माझ्या वाटून व्हायला म्हणून दिल्यात म्हणजे काय प्रताप कथा म्हणतात त्याचा. त्याच दिवसापासून तिला दिवस जायला सुरुवात. आणि वर्षाला एक लिकरू असं सहा लेकर झाली. एका पाठ एक सहा पूर्ण झाली सहा. आणि मग काही दिवस बारा वर्ष निघून गेले. लेकर सहा झाले. परत नारद मरत बारा वर्षाला आठवून आले त्या भागात आले की त्या बाईच्या गावाची परमार्थिक होती. म्हणून त्या बाईच्या गेले तर त्या बाईच्या पुढे पाच सहा लेकर आणि ती बघते पुढे त्यांच्या. नारद आल्याबरोबर म्हणजे बाई तुम्हाला काही अंगणवाडीची ड्युटी लागली काय. ते म्हणजे नाही नारद माझे लेकर म्हणजे तुमचे हो माझे लेकर म्हणजे सहा लेकर म्हणजे माझे. नारदाला राग अनावर झाला. नारद लगेच देवाकडे गेलं वैकुंठ. आणि पटपट जाऊन मारत रागात चोरला तर देव बसले होते. देवाने सांगितलं या नारदा. देवाने देवाचा अपमान केला राग आला. पण देवाला कळलं की का आलंय कारण त्याला न सांगताच कळतंय सगळं. त्याला चित्तातलं कळते. तोंडातून बोलल्यावर काय काय संबंध आहे चित्ताचा. चित्ताचा तू साक्षी तुझं कडे सर्व किती गर्व गर्व आता पुढे. म्हणून त्यानं आल्यावर बसलं नारद आणि नारदाने नाराजी व्यक्त केली. काय देवाला बाळा तुम्ही मला नाहीच म्हणायचं होता किंवा होते मग नाही सांगायचं तर सांगायचं नाही म्हणायचं होतं तुम्ही. होणार नाहीत म्हणलं ह्या जन्मात तिला सहा लेकर झाले असं का दाबड बोलणार.
देव म्हणले मी अर्धा कधीच लबाड बोला, ती म्हणले ही दुसरं लबाड आहे, ती पहिलं लबाड आणि ही दुसरं, मी लबाड बोलत नाही म्हणाला ही मी लबाडच आहे आणि तुम्ही तर लबाड बोलला, अर्धा मी खरंच लबाड बोल म्हणजे त्या बाईला सहाय्य करत कसे झाले मला म्हणला ना ह्या जन्मात नाही, नारदा म्हणजे हो ती खरं आहे काही शब्द काही काही वेळेस नियमाला अपवाद गोष्ट असते, म्हणजे कसं नारदा मी देणार नव्हतो लेकर होत नव्हते तिला ह्या जन्मात नव्हती लेकर, पण मला त्या महात्म्यासाठी द्यावे लागले ती महात्मा आणि मी बाबा रात्रून दिवस भजन करून ती महात्मा ऐका म्हणजे भाकर मागे फिरत होती हो ती महात्मा, ती म्हणे कशावरून नारदाला सांगितले मला लई दिवसापासून एक आजार आहे जुना आणि ते आजार माझा बळावणार आहे नारदा मला कळत आणि त्या आजारासाठी गोष्ट मला आणते म्हणजे कोणती द्यायची फक्त साधूच काळी दिलं की ती माझा आजार जाते काळी ते म्हणजे काळी ते आम्ही आमरण तू वाचावं हे पण शिकवलंय मला देत नाही म्हणून त्या महात्म्याकडे याने एक भाकरीला एक लिखून होते म्हणलं ना त्याच्याकडे जा त्याच्याकडे गेलो ना आलं त्याला सांगितलं हात जोडले त्यांना पुढून आलं नारदाची पाय झाले म्हणजे नारदा कुठून आला म्हणजे देव देव चांगले आहेत का काही आजार खुजार आहे म्हणजे काही आजार नाही पण एक थोडा आता आजार होणार आहे आणि त्या औषधासाठी मी आलो म्हणजे काय आजार आहे काय औषध आहे माझ्याकडे काही नाही म्हणजे तुझं काळीच मागितले म्हणजे काळीच ते काळीच म्हणण्याबरोबर मला तीन कुणी मला अनुकुचित दार मला शस्त्र घोषविलं आणि त्यांनी काळीच काढलं पाहिजे नारदा ही काळी मी आत्ता मेलो तर सत्य पण माझा देव सुखी झाला सर्व संगीत आला मला कटाळ आला ह्याचा पण माझा देव मला वाचला पाहिजे त्याला आजार आला नाही पाहिजे मी मेलो तर चलते म्हणून काळीच काढून दिले पटवड नारदानं काळीच घेतात माग बघू लागले इतर पडून मुरण पण मरण झालं की तसं शिडू लागलं नारदा तोंडात पोटला त्याला काळज होत किती म्हणलं एक तुटी रे काढू तर हिडावे देवापाशी जाऊन काळीच दिलं आणि हातात दिलं आणि देवाला सांगितलं नारदा काही म्हणलं का त्यानं म्हणजे नाही म्हणलं मी माझं काही घेऊन पण माझा देव चांगला झाला पाहिजे म्हणून काळी दिलं नारदा मग तुलाही सांगितलं होतं साधूचं काळी दिलं तुम्ही तुझं काळी दिलं असत असत तुला वाटलं मी आमरून काय करायचे देवाला असं वाटलं ना पण काय माझे भक्त सांग मी मेलो तर चालतंय पण काळी देव नीट झाला पाहिजे म्हणून त्याने काळी देतोय आणि म्हणून त्याने एक भाकरीला एक लिकरू म्हणले नारदा मग त्यानं एका कोरला एक लिकरू म्हणला होतं तरी मला तीस पस्तीस लिकर द्यावे लागत होते त्याला मला त्याच मोडवत नाही नारदा मग तू बरं का ती बरं सांग त्याच ऐकू का तुझं म्हणून नारदाचा भ्रम निराश झाला म्हणून जगत गुरु तू खूप बरं सांगतो की तुझ्या हातात आहे तू केल्यावर कोणतीच गोष्ट अडत नाही तू कृपाळू आहेस तुझ्या पावर आहे आणि म्हणून एवढं आमचं काम कर आता राखे का मी अपराधी आहे म्हणून मी आत्मा देव मी अनाथ अपराधी कर्म ही नमती मंद बुद्धी तुझं मी आठवले नाही कधी वाची कृपा निधी माय बापा नाही ऐकिले गाईले गीत धरी लिला सांगले हीच नावडी पुराण बैसे बहुत पर्ण मी कोणता धंदा चांगला केला नाही देवा पण एवढं माझं काम कर असं सांग तेव्हा महाराज देवाने विचारलं मी तुमचं काम करायचं वाटलं म्हणा पण मी नेमकं तुमच्यासाठी कोणती क्रिया करू असं विचारलं तेव्हा महाराज सांगतात कोणती क्रिया करायची अनेक काम कर मला तारुण्य त्या भवशंतून जन्म मरणाच्या तंदीतून मला पलीकडण्यात तर आहे तर आहे मला तारुण्य आता परत जन्म मरणाच्या मला या भवसागरात टाकू नका मग काय करू मी देवाला सांगितलं माझं कृपा दृष्टी तू फक्त कृपेनं बघितलास की मी मुक्त म्हणून देवाच्या कृपेत टाका आपल्या जन्मदात्या माईच्या नजरेत पावर आहे आणि संतांच्या नजरेत पावर आहे ज्ञानोबा रेडेकर बघितल्यावर वेद बोलायला सुरुवात केली पावर होती मला नजरेत गांधारीच्या नजरेत माईच्या नजरेत पावर होती ज्या दिवशी त्याला मरणाची भीती वाटत होती सर्वे केला तेव्हा त्याचे बहु सगळेच गेले होते जवळजवळ थोडे राहिले होते 14 राहिले होते आणि मग त्यानं धर्मराजाकडे पाठविलं मात्र धर्मानं सांगितलं तुझ्या माई पशी ताकद आहे माईकडे जा तुझी माई पतिव्रत आहे लग्नाच्या अगोदर मला लग्न लागण्याच्या आधी पट्टी बांधल्या डोळ्यावर जग बघितलं नाही तिच्या पावर आहे जर तुझ्या माईनं जर बघितलं तुझ्याकडनं शिकांत वज्र दे दुश्मनाला सुद्धा खोटं बोलत नव्हते दुश्मनाला म्हणून दुश्मनाने त्यांच्याबद्दल बोलावं मला दुश्मन आपला आपलं सुद्धा माणूस आपल्याबद्दल चांगलं सांगत नाही आपली भूलच नसे धर्मराज सांगितलं महाराज दुर्योधन आहे उद्या युद्धाला समोर आहे आपल्याला ह्याच्यापासून आता धोका आहे तरी सुद्धा एकही गोष्टला माळ बोलली नाही
राजा धर्माकडे जा, धर्माने सांगितलं तुझ्या माईत पावर आहे, पतिव्रता तुझी माया आहे, आणि तुझ्या माईनं नक्षिकांत बघितलं की वज्र दे. दुर्योधनानं अभिमानात त्याच्यावर विश्वास ठेवला, साधू खरा साधू असा विश्वास ठेवला. तो आपल्यासारख्या कोणी विश्वास ठेवला? धर्मराजावर विश्वास ठेवला. आणि मग धर्माने सांगितल्यानंतर कपडे टाकून निघाला, मला तांबड फुटतात. जगाच्या मालकाला काळजी पडली, माझ्या भक्ताला जर त्रास झाला तर माझं काय? आणि मग सावली मारत दचकत होत, ती वय झालं होतं, इकडे इकडे बघत होतो, कुणी बघितलं नाही पाहिजे, मी नागवा पाळलोय. आजच्या अन्नत महाराज अन्नत नव्हत पुढे सावली दिसली जाणे ही बाब आहे. आणि पुढे हात करून सांगितलं, बोला दुर्योधन चाललाय का? म्हणजे होय मी दुर्योधनच आहे. बरं केलास, काहीच करायचं ठुल नव्हतास, आता एवढंच राहिलं होतं, ती बी करा नागवचा जा माईपुरी. म्हणला कोणतंच ठुला नाहीस तू? म्हणलं दचकलं माझ. म्हातारे घेऊन उभारलं होतं मला म्हातारा, ती काही भगवान म्हणून उभारले ना, कुठं चालला असतो तू रे? म्हणला मा इकडे चाल, कुणं सांगितलंय तुला? धर्माने सांगितलंय, विश्वास आहे. त्यानं सांगितलं आणखीन अक्कल कमीचा एवढा मी राजा आहेस म्हणतो. सार्वभौम राजा व्हायचा मार्ग आहे तुझा, तर सार्वभौम राजा होणारा मार्गाने चालणारस, अक्कल कमी आहे तुझ्या. ती म्हणलं काय धर्म का खरं सांगल का? माय तुझी म्हणेल का नाही? आयुष्यभर मी जग बघितलं नाही, आणि एवढं मोठं दुताडी शरीर नागव का उभारलं मी? शाप द्यावा म्हणून केलेला उपाय धर्माने आहे. बदललो महाराज खरं असं की म्हणता? आणि तू धर्माचं ऐकाव. त्यानं म्हणलं खरं आहे की? काय म्हणलंय? म्हणलं धर्माने अंगावर वस्त्र ठेवून जाऊ नको. वस्त्रच म्हणलंय का काही सांगावं घेऊ नको म्हणलंय का? म्हणलं त्यानं खुश तयार केली माझी. म्हणजे वस्त्र ठेवून नको, जाऊ दे मग वस्त्र देखा टाकलास तू वस्त्र काढ हो, कोलाचे जंग घालून जा, इंद्रिय तेवढे जाऊन जा. तिनं फक्त वस्त्र अंगावर ठेवणूक म्हणले ना, बाकी म्हणाय नाही ना? नाही, कोलाची जंग घालून जा. आणि एवढ्या जागेवर कोलाची जंग घातली म्हणत. आता त्याच्याजवळ जंग होतीच, एवढी घाल माझी म्हणलं, तुझ्या जवळच नाही तरी माझी घाल. जगाचंच माफ होतं त्याच्याजवळ काही, त्याच माफ वेगळं होत. त्याची जंग घातली आणि सांगितलं जात जा, करायचं केलं काम ह्यानं मारत. आणि केलं झालं, माई पशी गेलं आणि सांगितलं माय मला तुम्ही वज्रदेव बघा, मी वज्रदेव होते, तुम्ही माझ्याकडे बघा, मी वज्रदेव होतोय. हे धर्माने सांगितलेला उपाय माईनं विचार, धर्माने सांगितलेलं केलास का पण सगळं तसंच आलास का? सांगितलं धर्माने सांगितलं वस्त्र ठेवणूक तसंच आलं. जेव्हा मला पट्टे सोडली धर्मान बघितलं गांधारीनं, नकशिकांत शरीर निघालं आणि मग बांधायला लावली पट्टीनं सांगितलं. पट्टी बांधताना तिनं सांगितलं दुर्योधना शरीर वज्रदेह झालं, माझी नजर सगळ्या अंगावर पडली, पण जेवढ्या अंगात जांग घातले तेवढ्या अंगात कच्चा राहिला, असं वज्रदेह झालं नाही. आणि म्हणून जेव्हा दुर्योधनाचं भीमाचं युद्ध लागलं होतं, गदा युद्ध, भीमाला दुर्योधन ऐकत नव्हता, लई प्रॅक्टिस केली त्यानं, त्यानं केवढी बी मोठी गदा घातली भीमानं, कंबर इतकं जमिनीत घुसत होतं मला कंबर, गदा घातल्यावर तरी बी उडी मारून अंगावर येत होतं, भीमच हादरला. आता काय? आणि मग देवाच्या लक्षात आलं माझं भीम घ्यायला, आता दमालाय त्याला काय करतं काय? आणि मग देवाने भीमाकडे असं केलं, बाजून फिरवली मला. ती कुस्ती बघणारी त्या फडात फिरतील का नाही माणसं? पुढारी पाठ लागली लगेच सोडवा म्हणून तस देवाने असं केलं भीमाकडे. आणि मग सांगितलं संकेत केली मांडीवर गादा घाल मारत, तेव्हा त्यानं कंबरावर गादा घातली मला, कंबराची खाली मांडीवर गादा घातली. आणि मग तेव्हा मारत दुर्योधन पडला आडवा, तर मी बरी रामदादा तिकडून होती, ती गुरुजी होती दोघाची. बर कंबरच्या खाली गदा हाणणं म्हणजे धर्मयुद्ध नाही, अधर्मयुद्ध आहे. कंबरच्या खाली गदा घालायची नाही, त्यानं तर कंबरच्या खाली खाल्ली आणि याच्या भावानं सांगितले. बलिराम तिकडून उठले, मला नांगर घेऊन ये आता मी बघतो. ही युद्धाचा धर्म नाही, गदा युद्ध कंबरच्या खाली घालायचं नाही, तुला कंबरच्या खाली गदा घातली अधर्म आहे. ये तू माझा शिष्य माझ्या संग बघ, मला आता घरात पेट. आता इकडून बलिराम दादा, तिकडून भीम दादा, भगवान लई हुशार मला. दादाला धरलं बाजूला नेलं, दादा शांतपणा करून तीर्थयात्रेला गेलो युद्ध व्हायच्या वेळेला, मी कुणी कुणी बोलणार मी आता शांतपणे शिकवायला आपण. आणि दादाला लई भगवान परमात्म्याचं मान येतो की मला दादा म्हणजे काय मग अजिबात बोलायचं नाही, तुम्ही काहीच बोलायचं नाही म्हणले. मध्ये म्हणजे का आपल्या बहिणीला हे नियम आहे का? मांडीवर बस म्हणून उघडी करून मांडी बसलो होतं म्हणले, द्रौपदीला बसव माझ्या मांडीवर, वेश आहे ती काही पतीवर काय का म्हणलं होतं, की जमलं का तुम्हाला? शानपणानं तीर्थयात्रेला गेला आता इथे नाही निवडा आम्हाला का? दादा तिकडे करून तिकडे गेले महागारी, त्याच्या पुढे काही करीत नव्हती मला दादा. जसं ज्ञानोबराई पुढे निवृत्तीनाथ काही करीत नव्हती, काही काही बारकी माणसं जसं हिसाबलं चांगलं त्यांचा,
मानावच लागतात काही गोष्टी बारक्या माणसाच्या. पण बारकेन अनुभवाय असताना मी एवढं केलं मुळीत नव्हते. तसं भगवान बारके असताना बारके असू द्या. काही माणसं ज्येष्ठ आहेत पण जरा श्रेष्ठ नाहीत, पण काही माणसं कनिष्ठ आहेत पण श्रेष्ठ आहेत, त्यांना मानावं. आणि मनन मारत दादांनी सांगितलं, मग काय म्हणत नाही म्हणजे. आणि मला एवढ्यासाठी सांगायचे का वजर दे राहिला माईच्या नजरेतून चुकला म्हणून. आणि म्हणून माईच्या नजरेत पावर आहे, साधूच्या नजरेत पावर आहे, आणि देवाच्या नजरेत पावर आहे. ती नेहमी दृष्टांत एक सांगतोय, माईच्या नजरेत काय आणखीन पावर आहे. मला तात्यांनी सांगितलेली गोष्ट आहे, मंडा मला फरक करा. मुंबईच्या स्टँडमध्ये मी खरी गोष्ट सांगतोय, मी मुंबईला गेलो होतो, माझी वडील वारले होते, आणि खरीच परिस्थिती माझी हालाकीची होती. आई होती गरीब, पर्याय नव्हता, काम होत नाही किंवा काम कोणी लावित नाही. आणि मी इथं बघायला मी मुंबईला 6 महिने दिवस काढले. तिथं गेलो तेव्हा एका दिवशी गावाकडे यायच्या निमित्तानं मी स्टँडमध्ये आलो. आणि तिथे एक मिलिटरीचा मोठा कॅप्टन, ते ड्युटीवर जाऊ लागला. त्याची माहिती पहिला पोरगा होता, शरीर दृढ आहे, सुदृढ आहे शरीर त्याचं. आई आहे बाजूला बसलेली, पण दोन्हीचं वय सारखं दिसलं. आणि ती पाठवायला ती त्यांना परत बोलवी तर युद्धाची महाराज तिकडं तयारी सुरू होऊ लागली महाराज. आणि मग त्याला बोलविलं होतं माघारी, ती जाऊ लागलं. पण माईला मात्र भीती वाटत होती, आता लिकरू झाले परत ते होते का नाही. तितक्यात गाडी येऊन उभा टाकली, त्याला जायचे तिकडे. त्यानं पिशव्याला हात घातल्या बरोबर त्या बहिणा तोंडाला हात लावला. अशा तोंडाला नुसता हात लावला, त्याच्या डोळ्यातून धारा लागल्या, तिच्या बी डोळ्यातून आणि त्याच्या बी डोळ्यातून हात लागल्या. परत त्यानं ती पिशव्या उचलल्या, गाडी जाऊन बसलं, खिडकीला बसलं. माई इकडून गेली आधीकडून, आणि परत तिनं असा हात लावून तोंडाला हात लावला वाघाच्या. तेवढा मी तिथला कॅप्टन पण डोळ्यात धारा लागले त्याच्यासमोर. रडवलाय मला तिच्या एवढी खंबीर का, पण ती रडलाय तर तोंडाला हात लावून ही बिरडली. ती परत गाडी गेल्यावर त्या बैलाकीच्या शेजारच्या बाईने विचारलं, बाई हे कोण आहे. सगळ्याचा अंदाज होता ही आडमार्गाचं प्रेम असं. ही जागतिक स्टँड मध्ये हात लावतात एकमेकांना, तर ही आडमार्गाचं प्रेम असं. त्या बहिणं त्या बाईच्या गाड्याला मिटिंग घातली, माझं पोरगाय म्हणजे मी तिथला कॅप्टन काम तिकडे ड्युटीवर चाललाय, पुन्हा भेट होते की नाही म्हणून भेटी वाटली आहे. आणि मन लक्षात आलं की त्याच्या तोंडाला नुसता हिचा हात लागला माईचा. काय पावर होती हातात महाराज, मिलिटरीमॅनच्या डोळ्यात धारा लागली होती. म्हणजे तो तोंडाला हात लावला, तिच्या हातात पावर होती महाराज. प्रेम होत त्या हातातून प्रेम पडत होत. आमच्या तोंडाला वारी घंटीच्या घंटी हात लावते, इकडून इकडे इकडून इकडे उपयोग होता पण डोळ्यात. कारण त्याच्या हातात प्रेम नाही ना, त्याच्या हातात फक्त 50 रुपये कसे हाणावे एवढंच कळतो. त्याला प्रेम कुठं आहे? प्रेम आहे मला. माईच्या हातात पावर आहे, माईच्या नजरेत पावर आहे, गांधारीच्या नजरेत पावर होती. आणखीन महाराज तिनं आलिंगन देण्यात मोक्ष मिळते महाराज. साधन हातात पावर आहे, आलिंगन दिले की मोक्ष. आलिंगन घडे मोक्ष सायुज्या पाडवे महाराज. अंग संग झाल्यावर मोक्ष. आणि म्हणून अशी पावर आहे. म्हणून देवाला सांगितलं, महाराज भगवान तुम्ही फक्त माझ्याकडे बघा एकदा कृपेने, मग माझं काम होत आहे. आणि म्हणून त्याच्या नजरेत पावर आहे. कृपा कटाक्षने हरिले आपुल्या पदवी वैसविले बापर खुमा देवी वरु विठ्ठले भक्ता दिदले वरदान. कृपत काय आलिंगने प्रेम हो. आणि म्हणून महाराज सांगतात, महाराज त्यांच्यात पावर आहे. आणि म्हणून बहुतेक माणसानं आपल्या माईच्या सानिध्यात राहावं. आपल्या दिवट्या लागल्या तरी कुणीच माईला नेलेलं दिसत नाही, मात्र सोबत सासूला नेलेलं दिसतंय, सगळ्याला नेलेलं दिसतंय, सासऱ्याला नेलेलं दिसतंय, पण माईलांचा आपल्याला मात्र बहुतेक नेलेलं दिसत नाही. आम्ही कवा कवा आमच्या बरोबर आम्ही इकडे कीर्तनाला आलो. आता आमच्या बरोबर शिकलेली माणसं खूप मोठी झाली. कवा कवा त्या गावात जायचा प्रसंग आला की ते मग जुनी वळ क्लासमेट म्हणून महाराष्ट्राला आमच्या घरामध्ये नेते. तेव्हा आम्ही बसल्यावर बघायचं, एक पुरगी भांडी घासू लागलेली आहे त्या हात केलेला, एक चहा करालेली आहे, एक मधी बसलेली आहे, एक दरग खोकलेला आहे. तेव्हा परिचय करून घ्यावा वाटते त्यांचा. रामभो लेखा ही दरवाजाची म्हातारा आहे, तुझी वडील आहेत का? ती मला वडील नाही. मी कोण आहे? सासरा आहे. ती मधी जे चहा करू लागते ती म्हातारी कोण? ती म्हातारी. ती मला सासू बाई. मी ही आता भांडी जी आनंद दिली दोन, ती कोण? ती मी नाही आनंद. म्हणलं तुला माय बाप बहीण आहे का? ते आहे का? मला सांगायचं. मग ही का बरं आणले? तेव्हा ती नाही चॅप्टर असते हुशार बोलायची. त्याचं आणायचं कारण आहे मला आपली ड्युटी आहे जिल्ह्याला. मग आणि रस्त्याने इतकी वाहनं झाली की सांगायचं काम नाही. मग आमची आई वडील इकडे येतील, रस्त्याहून इकडे तिकडे जाऊ लागले, अक्षर झाला तर काय करावं म्हणला. आपले आई वडील येतील आणि म्हणून मी त्यांना आणले, मी त्यांना आणले. मग काही त्यांनी
रस्ता पार करायचा डिप्लोमा काय काय घेणे ती भोले तर ही नाही शब्द का नाही महाराज सत्य गेली भोळ्यावरी असत्याची झाली आपल्या माईचा बापाच कुणी येत माने दिवाळीला एखाद्या वेळेला सांगाव वेग बहिणीला आणाव माझ्या दिवाळी बोलायचं नाही आता का माझ्या बहिणी आणायच्या चर्चा त्यांना दिवेऱ्याचं काही सुख चलत नाही तिच्या बहिणी आणायला लागतात विठ्ठल आपल्याला एवढा विषयही लांबायचं काय नाही याच कारण आहे की त्यांच्यात पावर आहे मला ते असायला लागते आणि मग माईन माईच्यात पावर आहे साधूच्यात पावर आहे आणि देवाच्यात मग कृपा दृष्टी माझ्याकडे पाहि महाराजांना सांगितलं महाराज तुमचे तुम्ही काम केल्या होते भजन केल्यावर मोक्ष मिळतोच ना मुखीनाम हाती मोक्ष नाहीशी साक्षी बहुतांशी होते ना महाराज तुमचं तुमचं काम महाराज सांगतात आमचं आमचं काम आमच्या भजनाने होत असतं तर तुझ्याकडे कशाला आला असतो मागल्या माणसाने बऱ्याच जणांनी भजन केलं ना तेव्हा त्यांचं विपरीत दिसलं झालेलं सगळं आणि न भजन करणार जर चांगलं झालेलं दिसलं आणि म्हणून भजन करून सुद्धा तू काय करशील ह्याचा नियम नाही मग एक काम कर देवा आम्ही कसलं बी भजन करू जा पण एक सांगा मला वचन दे की ते केलेलं भजन जरी खोटं असलं तरी फक्त तू खरं करून घे एवढंच काम